पालघर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातल्या बातम्या पाहण्याकरिता पालघर जिल्ह्याचे नंबर वन यूट्यूब चॅनल पालघर न्यूज नेटवर्क या चॅनलला पाहत राहा। गोरगरीब महिलांना रोजगार मिळावा तसेच महिलांना सक्षमीकरण होण्याकरिता व आत्मनिर्भर बनण्याकरिता खेरवाडी सोशल वेलफेअर असोसिएशन मार्फत वाडा तालुक्यातील ग्रामीण भागातील खुपरी येथे युवा परिवर्तन क्लासेस घेण्यात येत आहेत। खुपरी येथील आदिवासी पाड्यांवरील जवळपास 50 हून अधिक महिला या क्लासेसचा लाभ घेत आहेत व प्रशिक्षण घेऊन रोजगार मिळवण्याचा व आत्मनिर्भर होण्याचा या महिला मार्ग शोधत आहेत। जवळपास 6 ते 7 शिलाई मशीन असून यावर दैनंदिन प्रशिक्षण घेतात व या मशीन उपलब्ध करून देणाऱ्या या संस्थेचे कौतुक करू तेवढे कमीच आहे। सध्या या महिलांना शिलाई मशीनसह विविध साहित्यांचीही अजून आवश्यकता आहे। त्यांची ही मेहनत व त्यांचे शिवण करण्याची आवड असल्याने एखादी कंपनीची ऑर्डरचीही हे वाट पाहत आहेत। सध्या या महिला एका खाजगी जागेमध्ये शिलाईचे काम करत आहेत। त्यांना एखाद्या सामाजिक संस्थेकडून शेडची व्यवस्था आवश्यक असल्याने त्यांनी मदतीची हाक दिली आहे। खरं म्हणजे या गोरगरीब महिलांची मोठी आर्थिक अडचण असून सुद्धा शिलाई मशीनवर बसून प्रशिक्षण घेऊन रोजगाराच्या नवीन आशा पल्लवित करत आहेत। जंगल व गाव खेड्यात राहणाऱ्या या महिला मेहनत करून उदरनिर्वाहाचे कोणतेही साधन नसल्याने शिलाई मशीनवर बसून प्रशिक्षणानंतर रोजगाराच्या शोधात असणाऱ्या या महिलांना समाजातून सामाजिक संस्थेकडून व सरकारनेही दखल घेऊन मदतीचा हात द्यावा व आवश्यक शिलाई मशीन व साहित्य त्यांना मिळवून द्यावे अशी पालघर न्यूज नेटवर्ककडूनही आम्ही विनंती करत आहोत। आम्ही हे प्रशिक्षण युवा परिवर्तन संस्थेतून लावलेलं आहे। या महिलांना त्या प्रशिक्षणाची खूप गरज होती, मग आम्ही इथे येऊन हे प्रशिक्षण चालू केलेलं आहे। पण आता या महिलांसाठी काहीतरी एक स्वतःचा उदरनिर्वाहासाठी काहीतरी एक साधन पाहिजे, पण त्यांची तेवढी म्हणजे त्यांच्याकडे एवढं उपलब्ध होण्यासारखं साहित्य नाही। म्हणून ह्या महिलांसाठी कोणत्या तरी संस्थेमार्फत सरकारमार्फत काहीतरी मदत भेटावी। जर मशिनी भेटल्या तर चांगलं आहे, थोडंसं म्हणजे मशिनीचं त्यांना बरं पडेल असं। कोणत्या कंपनीने त्यांना कपडे शिवायला दिले तरी पण त्या करू शकतात। आता इथे किती महिला एकूण म्हणजे तुमच्याकडे येत आहेत काम? 24 महिला आहेत। 24 महिला, 4-5 पाड्यातून या महिला येतात। अच्छा, मग याच्यासाठी स्वतंत्र शेड वगैरे काय आहे का? हेच आहे ना, यांनी हे घर उपलब्ध करून दिलेलं आहे। अच्छा, अच्छा, तर तुम्हाला म्हणजे या ठिकाणी एखाद्या संस्थेकडून किंवा सरकारकडून किंवा तुम्हाला एनजीओकडून तुम्हाला मदत हवी आहे। तुमचं नाव काय? माझं नाव साधना संदीप दौड। मी इथे प्रशिक्षण प्रशिक्षण माझे नाव अश्विनी आकाश धिंडा। आम्ही इथे शिलाई मशीन शिकण्यासाठी इथे येतो। इथे आम्ही प्रशिक्षण घेण्यासाठी येतो आहे। इथे आम्हाला कपडा साहित्य तसेच मशीनसुद्धा आम्हाला कमी आहे। तेच सरकारकडं मागणी अशी आहे की आम्हाला ना जास्त तरी मशीन तरी मिळावी अशी विनंती आहे।